टिफिनसाठी 30 दिवस 30 भाज्या। आज आपण पाहणार आहोत वांग्याची चमचमीत भाजी कशी बनवायची। त्याआधी उपस क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। सर्वप्रथम मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे। पॅन चांगला गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तेल ॲड करून घेऊया। तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे। मग यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा मोहरी ॲड करून घेणार आहोत। हे दोन्ही छान तडतडू द्यायचे आहे। पहा, आता यामध्ये मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला ॲड केलेला आहे। हे सर्व 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे आहे। कांद्याला लालसर रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे। वांग्याची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण तुम्ही या पद्धतीने केली तर सर्वजण आवडीने खातील। पहा, कांद्याला छान लालसर रंग आलेला तुम्ही पाहत आहात। आता यामध्ये आपण कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे। एक छोटा चमचा हळद ॲड केली आहे। आता हे सर्व मस्त मिक्स करून परतून घ्यायचे आहे। पहा, आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेले वांगे ॲड करून घेतलेले आहेत। या पद्धतीने वांगे कट करून घ्यायचे आहेत। पहा, आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिट आपण वांगे शिजवून घेणार आहोत। पहा, 5 ते 10 मिनिटांनंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात। आणि एक 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचे कूट ॲड केले आहे। आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आपण। वांगे हे इतर फळभाज्यांच्या प्रमाणात कमी पोषक आहे। बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे। आता यामध्ये मी थोडेसे पाणी ॲड केलेले आहे। वांगे शिजायला वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये मी थोडेसे पाणी ॲड करून घेतलेले आहे। झाकण ठेवून आपण वांगे शिजवून घेऊयात। 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले वांगे छान शिजलेले आहेत। ज्यांना मूळव्याध, मूतखडा आणि पित्ताचे खडे याचा त्रास आहे, त्यांनी वांग्याची भाजी खाऊ नये। पहा, आपली वांग्याची भाजी छान शिजलेली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आपण पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।